Hello friends, in the last period we have discussed about the Mendel's laws of inheritance, and we have also seen that actually these laws they were formulated or they were given by Karl Kurens from Germany based on Mendel's findings. And these three laws we have discussed in detail. First one is law of dominance. Second one is law of segregation, or that is also called as law of purity of gametes. And third law, that is called as law of independent assortment. And we have also seen that you must know only the statement of each and every law. You have to only remember statements, only statements. Then next point we have to discuss back cost and test cost. First we will discuss about the back cost. And to explain back cost, we will take the example of monohybrid cross. See, we have seen in monohybrid cross the inheritance pattern of only one pair of contrasting characters is studied. Mendel selected pure Dolpi plant and pure Dolpi plant as parents. See, these are the parents. Here first parent, that is pure tall plant. Pure tall plant. And this was crossed with another parent, that is pure dwarf plant. Pure dwarf plant. We know the genotypes of both. See, first we will see the genotypes of pure tall plant. These are capital T, capital T. And genotypes of pure dwarf plant, these are small t, small t. We know that both are homozygous condition, means they will produce all similar gamete, means only one type of gamete. Then we will see about the gametes. Here it produces all gametes with capital T, and it produces all gamete with small t. And same, when they are brought together in F1 generation, they produces capital T, small t, all tall plants. This is called as F1 generation. It is called as F1 generation. Means it is called as first filial generation. Now we have to obtain F2 generation. F2 generation. And to obtain F2 generation, we brought above their selfing. That is selfing of F1. Selfing of F1. Means say this one is capital T small t into capital T small t. Here both are heterozygous. Means they produces this similar type of gametes. First, that is capital T small t, and second one, that is capital T small t. Now we will obtain the progeny of F2 with the help of this checkerboard method. With the help of this checkerboard method, see, first we will write male gamete on one side and female gamete on another side. Male gamete, female gamete, capital T, small t. Here also capital T, small t. Capital T, capital T, into capital T, small t. Capital T, small t, and here small t, small t. Now we will see phenotypic ratio. Phenotypic ratio. This one is tall is to dwarf. Tall is to dwarf. Our tall plants here, this is a pure tall, this is a hybrid tall, this is a hybrid tall. The three tall plants are, and about thicker side. The 3:1, this is the phenotypic ratio. Now, genotypic ratio, capital T is to capital T, small t is to capital T, small t, 1:2:1, this is the genotypic ratio. आता तुम्ही म्हणाल हा क्रॉस का केलाय, कारण याच्यावरून आपल्याला बॅक क्रॉस पाहिजे. आला लक्षामध्ये, बॅक क्रॉस. आता याच्यामध्ये काय आहे, F1 इंडिव्हिज्युअल आहे. F1 इंडिव्हिज्युअल
विच आर ऑप्टेन इन एनी क्रॉस कुठलाही क्रॉस मी काय म्हणतो व्यवस्थित बघा एफ वन इंडिव्हिज्युअल ऑप्टेन इन एनी क्रॉस आर सेल्फ्ड टू ऑप्टेन एफ टू प्रोजेक्ट एंड सी दीज एफ वन हायब्रिड दे कैन ऑल्सो बी क्रॉस विथ वन ऑफ द टू पेरेंट आता याच्यामध्ये दोन मुद्दे याच्यावर आपण काय करतोय की हे जे एफ वन प्रोजेनी आपल्याला मिळाले एफ वन जनरेशन मधले इंडिव्हिज्युअल मिळाले याचा आपण काय करतो सेल्फिंग करतो आणि सेल्फिंग करून आपण काय करतो एफ टू प्रोजेनी काढतो काय म्हणतो एफ टू प्रोजेनी दुसरं काय सांगितलं की हेच एफ वन हायब्रिड दोन्ही पैकी कुठल्याही एका पॅरेंट बरोबर आपण क्रॉस करतो म्हणजे एफ वन हायब्रिड आर बॅक क्रॉस आयदर विथ दिस पॅरेंट और विथ दिस पॅरेंट एज दे आर बॅक क्रॉस दिस इज नथिंग बट इट इज कॉल्ड एज अ बॅक क्रॉस इट इज कॉल्ड एज बॅक क्रॉस याच्यामध्ये पहिला पॉइंट बघा से द एफ वन इंडिव्हिज्युअल म्हणजे की आपण एफ वन हायब्रिड सुद्धा म्हणू शकतो एफ वन इंडिव्हिज्युअल्स ऑप्टेन इन obtained in any cross are usually selfed to get F2 progeny or to obtain F2 progeny म्हणजे एफ टू जनरेशन मधली प्रोजेनी आपल्याला कशी मिळती जे एफ वन इंडिव्हिज्युअल आहे त्याचं सेल्फिंग करायचं बघा हे एफ वन इंडिव्हिज्युअल कॅपिटल टी स्मॉल टी एफ वन इंडिव्हिज्युअल याचं सेल्फिंग केलं तर आपल्याला काय मिळाली एफ टू जनरेशन मधली प्रोजेनी मिळाली व्यवस्थित बघा बरं काय म्हणते एफ वन इंडिव्हिज्युअल्स किंवा एफ वन हायब्रिड्स ऑप्टेन इन एनी क्रॉस आर युजली सेल्फ्ड टू ऑप्टेन एफ टू प्रोजेक्ट मुद्दा क्रमांक एक दुसरा आता हेच एफ वन जनरेशन म्हणजे एक तर आपण त्यांचं सेल्फिंग करतो एफ टू प्रोजेनी मिळवतो किंवा एफ वन जनरेशन मधले जे हायब्रिड आहे त्याचा आपण काय करतोय कुठल्या तरी एका पॅरेंट बरोबर क्रॉस करतोय म्हणजे दीज एफ वन हायब्रिड्स और दे कॅन ऑल्सो बी क्रॉस they can also be crossed with one of the two parents from which they are derived from which F1 individual they are derived म्हणजे they can also be crossed with one of the two parents हे जे एफ वन इंडिव्हिज्युअल आहे दिस एफ वन इंडिव्हिज्युअल दे कॅन ऑल्सो बी क्रॉस्ड विथ एनी वन ऑफ द टू पॅरेंट दोन्ही पैकी कुठल्याही एका पॅरेंट बरोबर आपण त्याचा क्रॉस करू शकतो म्हणजे दोन्ही पैकी कुठल्याही म्हणलं की आपण काय म्हणू शकतो आयदर डॉमिनंट और रेसेसिव्ह म्हणजे वी कॅन मेड क्रॉस ऑफ एफ वन इंडिव्हिज्युअल आयदर विथ डॉमिनंट पॅरेंट और विथ रेसेसिव पॅरेंट अँड सी वेन एफ वन इंडिव्हिज्युअल आर बॅक क्रॉस्ड विथ वन ऑफ द टू पॅरेंट सी सच क्रॉस इज कॉल्ड बॅक क्रॉस इट इज कॉल्ड एज बॅक क्रॉस सच क्रॉस इट इज कॉल्ड एज बॅक क्रॉस आता एका वळीमध्ये मी तुम्हाला सांगेन आपण दोन गोष्टी इथे पाहिल्या जे दोन फेट आपण पाहिले आलं लक्षामध्ये दोन फेट पाहिले एक म्हणजे एफ वन इंडिव्हिज्युअलचं सेल्फिंग केलं तर एफ टू प्रोजेनी मिळते आणि जर एफ वन इंडिव्हिज्युअल कुठल्या तरी एका पॅरेंट बरोबर बॅक क्रॉस केला म्हणजे त्याचा क्रॉस केला तर त्याला आपण काय म्हणतो बॅक क्रॉस आलं लक्षामध्ये मग सरळ सांगतात बॅक क्रॉस म्हणजे क्रॉस ऑफ एफ वन इंडिव्हिज्युअल विथ एनी वन ऑफ द टू पॅरेंट्स वाटलं तर मी इथे लिहितो से
a cross of F1 hybrid, cross of F1 hybrid with any one of the two parents is called back cross. It is called as back cross. Cross of F1 hybrid with any one of the two parents. म्हणजे जे दोन पॅरेंट आहेत त्याच्यापैकी कुठल्याही एका पॅरेंट बरोबर क्रॉस केला याला आपण काय म्हणतो, इट इज कॉल्ड एज बॅक क्रॉस. आता इथं आपल्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही त्याचा क्रॉस डॉमिनंट पॅरेंट बरोबर करू शकता किंवा तो रेसेसिव्ह पॅरेंट बरोबरही करू शकता. बरोबर आहे. मग जर डॉमिनंट पॅरेंट बरोबर क्रॉस केला तर तो झाला डॉमिनंट बॅक क्रॉस, आणि रेसेसिव्ह बरोबर केला तर त्याला म्हणायचं रेसेसिव्ह बॅक क्रॉस. आता सेम देअर आर टू टाइप्स ऑफ बॅक क्रॉस. देअर आर टू टाइप ऑफ बॅक क्रॉस. फर्स्ट वन दॅट इज कॉल्ड एज डॉमिनंट बॅक क्रॉस. फर्स्ट टाइप दॅट इज डॉमिनंट बॅक क्रॉस. आता एकच लक्षात ठेवा, डॉमिनंट बॅक क्रॉस मध्ये आपण काय करतोय, F1 हायब्रिड डॉमिनंट पॅरेंट बरोबर काय करतोय, क्रॉस करतोय. मीन्स हियर वी विल राईट द क्रॉस ऑफ F1 हायब्रिड विथ इट्स डॉमिनंट पॅरेंट इज कॉल्ड, this one is called dominant back cross. It is called as dominant back cross. लक्षात आलं ना, डॉमिनंट बॅक क्रॉस म्हणजे काय. आपण बॅक क्रॉसचे दोन टाइप्स पाहतो. एक डॉमिनंट बॅक क्रॉस याच्यामध्ये F1 हायब्रिड आपण त्याच्या डॉमिनंट पॅरेंट बरोबर क्रॉस करतो. जे वाटलं ते तो क्रॉस बघा, F1 हायब्रिड इनटू डॉमिनंट पॅरेंट. F1 हायब्रिड इनटू डॉमिनंट पॅरेंट. F1 हायब्रिड काय असेल हेच एक्झाम्पल घेतलं तर कॅपिटल टी स्मॉल टी इनटू डॉमिनंट पॅरेंट काय कॅपिटल टी कॅपिटल टी. बरोबर आहे. F1 हायब्रिड इज बॅक क्रॉसड विथ डॉमिनंट पॅरेंट, दॅट इज व्हाय इट इज कॉल्ड डॉमिनंट बॅक क्रॉस. आता तुम्ही वाटलं तर याचे चेकर बोर्ड मेथडने कुठली प्रोजेनी किंवा कुठले इंडिव्हिज्युअल मेथड हे आपण काढू शकतो. आलं लक्षामध्ये, हा झाला पहिला डॉमिनंट बॅक क्रॉस. आता दुसरा जो टाइप आपल्याला पाहायचा आहे, हा दुसरा टाइप कुठला आहे, दॅट इज रेसेसिव्ह बॅक क्रॉस, सेकंड टाइप दॅट इज. तर आता झाला दुसरा टाइप पाहिजे आपल्याला रेसेसिव्ह बॅक क्रॉस. आता पहिला आपण डॉमिनंट बॅक क्रॉस पाहिला, त्याच्यामध्ये आपण काय केलं, हे जे F1 हायब्रिड आहे तो त्याच्या डॉमिनंट पॅरेंट बरोबर क्रॉस केला. मग मला सांगा, इथं जर आपल्याला क्रॉस करायचं असेल तर तो कुणाबरोबर करावा लागणार आहे, रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर. याला आपण म्हणतो रेसेसिव्ह बॅक क्रॉस. मी सेम क्रॉस ऑफ F1 हायब्रिड विथ इट्स रेसेसिव्ह पॅरेंट इज कॉल्ड recessive back cross. It is called as recessive back cross. A cross of F1 hybrid with its recessive parent, it is called as recessive back cross. A recessive back cross was same. This is F1 hybrid into recessive parent. F1 hybrid into recessive parent. F1 hybrid काय आहे, कॅपिटल टी स्मॉल टी. रेसेसिव्ह पॅरेंट काय, स्मॉल टी. हा झाला रेसेसिव्ह बॅक क्रॉस. दिस इज अबाउट दी बॅक क्रॉस. परत एकदा बघा, बॅक क्रॉस म्हणजे काय, क्रॉस ऑफ F1 इंडिव्हिज्युअल विथ एनी वन ऑफ टू पॅरेंट. दोन्ही पॅरेंट पैकी कुठल्या तरी एका पॅरेंट बरोबर जर F1 हायब्रिडचा क्रॉस केला तर त्याला आपण काय म्हणतो, बॅक क्रॉस. आता डॉमिनंट बॅक क्रॉस मध्ये काय करतो, F1 हायब्रिड
त्याच्या डॉमिनंट पॅरेंट बरोबर असतो आणि रेसेसिव्ह बॅक क्रॉस मध्ये F1 हायब्रिड रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर क्रॉस करतो. सो दिस इज अबाउट दी बॅक क्रॉस. आता आपल्याला दुसरा पॉइंट याच्यामध्ये काहीच आहे तो म्हणजे टेस्ट क्रॉस. टेस्ट क्रॉस आणि टेस्ट क्रॉस म्हणजे काय? इट इज अ रेसेसिव्ह बॅक क्रॉस. याला आपण रेसेसिव्ह बॅक क्रॉस सुद्धा म्हणू शकतो. आता काय म्हणतो टेस्ट क्रॉस मध्ये आपण काय करतो? जो F1 हायब्रिड आहे हा F1 हायब्रिड फक्त आणि फक्त त्याच्या रिसेसिव्ह पॅरेंट बरोबर क्रॉस करतो, डॉमिनंट पॅरेंट बरोबर नाही. आला लक्षामध्ये? आणि जर डॉमिनंट पॅरेंट बरोबर क्रॉस केला तर तो टेस्ट क्रॉस नाही. म्हणजे टेस्ट क्रॉस इज नथिंग बट दिस वन इज अ क्रॉस ऑफ F1 हायब्रिड, अ क्रॉस ऑफ F1 हायब्रिड with its recessive parent, with its recessive parent, that is called as test cross. That is called as test cross. ये लक्षण क्या बन गया? Test cross मुझे F1 hybrid सा cross अपन लगते थे जा recessive parent बरोबर, dominant parent बरोबर नहीं. ये क्रॉस ऑफ F1 हायब्रिड विथ इट्स रिसेसिव पेरेंट इट इज कॉल्ड एज टेस्ट क्रॉस. एंड सी टेस्ट क्रॉस इट इज यूज्ड टू टेस्ट वेदर इंडिविजुअल इज होमोजाइगस म्हणजे that is called as pure or heterozygous or heterozygous. आणि heterozygous म्हणजे काय? आपण काय म्हणतो? that is called as hybrid. that is called as hybrid. हा एक मुद्दा लक्षात घ्या. टेस्ट क्रॉस आपण कशासाठी करतोय? टेस्ट क्रॉस इज यूज्ड टू टेस्ट वेदर इंडिविजुअल, जी काही प्रोजेनी आपल्याला मिळाली ती प्रोजेनी होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे, म्हणजे ती प्युअर आहे का हायब्रिड आहे हे फाइंड आउट करण्यासाठी. मग तुम्ही म्हणाल सर फक्त रेसेसिव्ह पॅरेंटच का वापरला? कारण रेसेसिव्ह पॅरेंट मध्ये आपण इथं बघा हा सुद्धा काय रेसेसिव्ह पॅरेंट आहे. रेसेसिव्ह पॅरेंटचा आपण जीनोटाइप 100% गॅरंटेड सांगू शकतो, पण याचा सांगू शकतो का हे प्युअर आहे का हायब्रिड आहे? नाही ना. याला जसं आपण म्हणू शकतो की प्युअर डॉट आहे, पण याला प्युअर डॉल आहे का हायब्रिड डॉल सांगू शकतो का? नाही. म्हणून आपण काय म्हणतो की फक्त रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर त्याचा क्रॉस करतो. आणि माहीत काय करतोय आपण? जी मिळालेली प्रोजेनी आहे जो पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल आहे तो होमोझायगस आहे म्हणजे प्युअर आहे का हेटरोझायगस आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे असा जर जीनोटाइप मिळाला तर तो प्युअर झाला, असा जीनोटाइप मिळाला तर तो हेटरोझायगस झाला म्हणजे हायब्रिड झाला, बरोबर आहे? इट इज यूज्ड टू टेस्ट वेदर इंडिव्हिज्युअल इज होमोझायगस मीन्स प्युअर और हेटरोझायगस दैट इज हायब्रिड. आणखी एक त्याचं वैशिष्ट्य असं आहे का हा जो क्रॉस आहे से दिस क्रॉस इट इज इजी, इट इज सिंपल, इट कॅन बी डन अगेन अँड अगेन, मीन्स इट इज रिपीटेबल अँड प्रेडिक्टेबल. म्हणजे पटकन आपल्याला कुठला इंडिव्हिज्युअल मिळणार आहे, तो होमोझायगस असणार आहे का हेटरोझायगस असणार आहे आपल्याला कळतं. आपण त्याचा अंदाज बांधतो, प्रेडिक्शन करतो, म्हणजे इट इज रिपीटेबल, प्रेडिक्टेबल, इट इज सिंपल अँड इट इज इझी. देन अनदर पॉइंट इज दॅट सेम दिस टेस्ट क्रॉस इज यूज्ड टू नो, इज यूज्ड टू नो जीनोटाइप्स ऑफ एनी प्लांट, जीनोटाइप ऑफ एनी प्लांट्स विथ डॉमिनंट एक्सप्रेशन. ही एक कंडिशन लक्षात घ्या, विथ डॉमिनंट एक्सप्रेशन. म्हणजे आता इथं कुठलं एक्सप्रेशन? सगळे डॉल प्लांट आपल्याला मिळाले, म्हणजे कुठलं डॉमिनंट एक्सप्रेशन, कुठलं डॉमिनंट एक्सप्रेशन. तर यांचं म्हणणं काय की टेस्ट क्रॉस इट इज यूज्ड टू नो जीनोटाइप्स ऑफ एनी प्लांट, जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन ऑफ एनी प्लांट. पण एक्सप्रेशन कसं असलं पाहिजे? डॉमिनंट असलं पाहिजे. पण आपल्याला हे माहित नाही का वेदर इट इज प्युअर ऑर हायब्रिड,
जो आटला जो आर पॉइंट अपन नोट करो बट इट इज नॉट नोन whether it is homozygous. It is not known whether it is homozygous or heterozygous, or that trait. Whether ये माहित नहीं आपल्याला, ते आपल्याला तिथे काढायचे होमोझायगस आहे का हेट्रोझायगस. तर याला आपण काय म्हणतो, टेस्ट क्रॉस. परत एकदा बघा, टेस्ट क्रॉस मध्ये आपण काय करतो, एफ वन हायब्रिड इज क्रॉस बॅक विथ इट्स रेसेसिव पॅरेंट. फक्त रेसेसिव पॅरेंट बघतो. पण हा जो क्रॉस आहे कशासाठी वापरलाय, इट इज यूज्ड टू टेस्ट. म्हणजे जे इंडिव्हिज्युअल आपल्याला मिळणार आहेत ते होमोझायगस मध्ये प्युअर आहेत का हेट्रोझायगस मध्ये हायब्रिड आहेत हे आपण माहित करू. हा क्रॉस इजी आहे, सिंपल आहे, रिपीटेबल आहे, प्रेडिक्टेबल आहे. And it is used to know genotype of any plant. कुठल्याही प्लांटचा जीनोटाइप आपण काढतोय, पण त्याचं एक्सप्रेशन कसं असलं पाहिजे, डॉमिनंट एक्सप्रेशन असलं. डॉमिनंट मध्ये होमोझायगस असू शकतं आणि हेट्रोझायगस असू शकतं. आलं लक्षामध्ये? म्हणजे इट इज नॉट नोन वेदर इट इज होमोझायगस ऑर हेट्रोझायगस, मीन्स इट इज अ प्युअर ऑर हायब्रिड ऑर दॅट ट्रेट. आता आपण काय करूयात, एक एक्झाम्पल घेऊ. आता आपण काय करूया, एक एक्झाम्पल घेऊया आणि मग टेस्ट क्रॉसचं हे पाहूया. आता हा जो टेस्ट क्रॉस आहे याच्यामध्ये बघा, एक एक्झाम्पल घेतलंय. से व्हायलेट मीन्स पर्पल, व्हेन व्हायलेट कलर्ड फ्लावर इज क्रॉस्ड with white colored flower then the result if we got all violet flowers we conclude that the plant is homozygous or pure. ही पहिली कंडिशन. If we got all violet flowers, we conclude that the plant is homozygous or pure. नंतर दुसरी कंडिशन आहे, सेकंड कंडिशन. If we got violet and white flowers in ratio 1:1, then plant is heterozygous. म्हणजे लक्षात आलं का, आपण काय केलं, व्हायलेट कलर्ड फ्लावर त्याचा क्रॉस व्हाइट कलर्ड फ्लावर बरोबर केला. आणि जर आपल्याला सगळेच व्हायलेट कलरचे फ्लावर मिळाले तर आपण म्हणणार प्लांट होमोझायगस किंवा प्युअर आहे. आणि जर समजा सगळेच जर समजा व्हायलेट आणि व्हाइट फ्लावर्स कुठल्या रेशो मध्ये मिळाले आपल्याला 1:1, तर या प्लांटला आपण काय म्हणणार, हेट्रोझायगस. आता बघा, इथे तुम्हाला काय केले, एक व्हायलेट कलरचं फ्लावर दिले. काय केलंय, व्हायलेट कलरचं फ्लावर, व्हायलेट म्हणजे पर्पल. आता आपल्याला कुठलं फ्लावर मिळालं, समजा व्हायलेट फ्लावर मिळालं. कुठलं, व्हायलेट फ्लावर मिळालं. आता हे व्हायलेट म्हणजे हे डॉमिनंट एक्सप्रेशन आहे. काय डॉमिनंट एक्सप्रेशन, कारण व्हायलेट डॉमिनंट आहे, व्हाईट रेसेसिव्ह आहे. आणि आपण हे मगाशीच म्हणलं होतं की इट इज यूज टू नो जीनोटाइप ऑफ एनी प्लांट विथ डॉमिनंट एक्सप्रेशन.
पण आपल्याला माहित नाही की हे हेटरोझायगस आहे का होमोझायगस आहे, बरोबर आहे की नाही. आता जर समजा आपण असं कन्सिडर केलं की काय आहे कॅपिटल आर स्मॉल आर म्हणजे हेटरोझायगस, आणि अशी सिच्युएशन आहे आपल्याला चेक करायचं की नेमकं कुठले कॅपिटल आर कॅपिटल आर म्हणजे होमोझायगस, हे झालं हेटरोझायगस. आता दोन्हीला आपल्याला काय करावं लागेल रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर क्रॉस करून पाहावं लागेल, बरोबर आहे. रेसेसिव्ह पॅरेंट या बाजूला एक चार्ट घ्या आणि या बाजूला इथे एक चार्ट घ्या. हॅलो, आता याची आपण काय करूया गॅमेट्स तयार करूया. कॅपिटल आर इथे उघडलाय, स्मॉल आर इथं गॅमेट घेऊयात आपण, इथं कॅपिटल आर इथे कॅपिटल आर हे गॅमेट तयार झाले नाही. आणि आता होमोझायगस रेसेसिव पॅरेंट घेऊया, कुठला होमोझायगस रेसेसिव. आणि होमोझायगस रेसेसिव पॅरेंटचे जीनोटाइप्स काय आहेत, स्मॉल आर स्मॉल आर, हे गॅमेट काय होतील स्मॉल आर स्मॉल आर. आता कॅपिटल आर इंटू स्मॉल आर, कॅपिटल आर स्मॉल आर, कॅपिटल आर स्मॉल आर, इथं काय होईल कॅपिटल आर स्मॉल आर, कॅपिटल आर स्मॉल आर. हे सगळे प्लांट कसे, सगळे फ्लॉवर कसे मिळाले, ऑल व्हायलेट, ऑल व्हायलेट. आता इथे सेम सिच्युएशन, परत इथे सुद्धा काय घ्या होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट घ्या आणि याचा सुद्धा जीनोटाइप काय स्मॉल आर स्मॉल आर. मग इथे स्मॉल आर, इथे स्मॉल आर, कॅपिटल आर स्मॉल आर, कॅपिटल आर स्मॉल आर, देन स्मॉल आर स्मॉल आर, स्मॉल आर स्मॉल आर, म्हणजे इथं काय झाले व्हायलेट अँड व्हाईट, व्हायलेट अँड व्हाईट किंवा व्हायलेट इज टू व्हाईट. किती मिळाले व्हायलेट किती, वन टू, टू इज टू व्हाईट, वन टू, ह्या रेशियो किती आला वन इज टू वन, वन इज टू वन. मग बघा आता वरती आपल्याला काय सांगितलं होतं की इफ वी गॉट ऑल फ्लावर्स, इफ वी गॉट ऑल फ्लावर्स दॅट इज व्हायलेट फ्लावर्स देन नो डाऊट प्लांट इट इज होमोझायगस, अँड इफ वी गेट वन इज टू वन रेशियो देन इट इज व्हाईट. याचा अननोन जीनोटाइप जो आपण हे प्लांट कसं आहे सेम, दिस प्लांट इट इज होमोझायगस, दिस प्लांट इट इज होमोझायगस, आणि इकडे जर आपण पाहिलं तर दिस प्लांट इट इज हेटरोझायगस, म्हणजे होमोझायगस आणि हेटरोझायगस. म्हणजे जर एकच एक्सप्रेशन आपल्याला मिळालं म्हणजे व्हायलेट कलरचे फ्लावर मिळाले तर हे प्लांट होमोझायगस किंवा प्युअर झालं, आणि जर दोन मिळाले व्हायलेट आणि व्हाईट वन इज टू वन रेशियो मध्ये ते प्लांट कसं झालं हेटरोझायगस. म्हणजे हा जीनोटाइप असेल तर हेटरोझायगस आणि हा जीनोटाइप असेल तर होमोझायगस. पण आपल्याला माहित होतं, हा आपल्याला एवढं माहित होतं की व्हायलेट कलरचे फ्लावर मिळाले म्हणजे डॉमिनंट एक्सप्रेशन झाले, पण आता हे कुठले होमोझायगस आहे का हेटरोझायगस आहे हे आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण काय केलं याला त्याच्या रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर क्रॉस केलं. आलं लक्षामध्ये. आणखी एक त्यांनी मुद्दा दिला बघा याच्यामध्ये की हा जो टेस्ट क्रॉस आहे इट इज ऑल्सो यूज्ड टू इंट्रोड्यूस युजफुल रेसेसिव होमोझायगस कॅरेक्टर्स, रेसेसिव होमोझायगस कॅरेक्टर्स किंवा रेसेसिव होमोझायगस ट्रेट, पर्टिक्युलरली जे प्लांट ब्रीडिंग टेक्निक आहे ज्याच्यामध्ये आपण नवीन प्लांटच्या व्हरायटी डेव्हलप करतो त्याला आपण क्रॉप ब्रीडिंग प्रोग्राम म्हणतो. तर क्रॉप ब्रीडिंग प्रोग्राम मध्ये टेस्ट क्रॉसचा काय केला जातो, वापर केला जातो. म्हणजे टेस्ट क्रॉस कशासाठी युजफुल होमोझायगस रेसेसिव्ह ट्रेट इंट्रोड्यूस करण्यासाठी वापरला जातो. तर व्हॉट इज दिस इज अबाउट दी बॅक क्रॉस अँड टेस्ट क्रॉस. नाउ वी हॅव टू डिस्कस नेक्स्ट पॉइंट दॅट इज डेव्हिएशन्स फ्रॉम मेंडेल्स फाइंडिंग.
deviations from Mendel's finding. Deviations from Mendel's findings. अतः एक लक्ष्य लिया. Deviation means these are called as exceptions. These are called as exceptions. Mendel ना garden pea plant वो थे काम के लो. 1866 मध्ये ते पब्लिश केलं. 1884 मध्ये मेंडेलची डेथ झाली आणि मेंडेलच्या मृत्यूनंतर 16 वर्षाने तीन सायंटिस्टने 1900 मध्ये मेंडेलचं वर्क रीडिस्कवर केलं हे आपण पाहिलं. आलं लक्षात? आता मेंडेलच्या नंतर जे काही जेनेटिक्स मध्ये काम झालं त्याला म्हणायचं पोस्ट मेंडेलियन जेनेटिक्स. कुणाच्या नंतर म्हणतोय मी? दी वर कॅरीड आउट इन जेनेटिक्स आफ्टर मेंडेल, दॅट इज कॉल्ड एज पोस्ट मेंडेलियन जेनेटिक्स. दॅट इज कॉल्ड एज पोस्ट मेंडेलियन जेनेटिक्स. मग पोस्ट मेंडेलियन जेनेटिक्स मध्ये नंबर ऑफ सायंटिस्ट दे हॅव कॅरीड आउट नंबर ऑफ एक्सपेरिमेंट्स ऑन डिफरंट प्लांट्स अँड ॲनिमल्स and they found certain exceptions to Mendel's ratio and these exceptions they are nothing but they are called as deviations. म्हणजे मेंडेलच्या नंतर वेगवेगळ्या सायंटिस्टने वेगवेगळ्या प्लांट वरती वेगवेगळ्या ॲनिमल वरती काम केलं आणि त्याच्यावरून त्यांच्या लक्षात आलं की जे काही मेंडेलनं सांगितले याच्या व्यतिरिक्त रेशिओ मिळतोय, याच्या व्यतिरिक्त डाटा मिळतोय, म्हणजे तेच काय झाले एक्सेप्शन झाले कुणाला? मेंडेलच्या वर्कला. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? डेव्हिएशन फ्रॉम मेंडेल्स फाइंडिंग. डेव्हिएशन फ्रॉम मेंडेल्स फाइंडिंग. आता से हियर वी विल से फ्यू जनरलाइजेशन वेअर एनोटेड By Mendel on his experiment on garden pea plant. आता एक लक्षात The few generalization were annotated by Mendel with his experiment on garden pea plant. म्हणजे त्याने जे काही garden pea plant वरती काम केलं याच्यावरून त्याने काही कन्फ्युजन काढले. जनरलायझेशन म्हणजे थोडक्यात एक आपण त्याला आपण सामान्य नियम म्हणतो किंवा कन्फ्युजन म्हणतो. काही कन्फ्युजन काढले. आता हे कन्फ्युजन कुठले? पहिलं कन्फ्युजन काय बघा, से सिंगल ट्रेड ट्रेड मीन्स कॅरेक्टर. इट इज कंट्रोल बाय सिंगल जीन. इट इज कंट्रोल बाय सिंगल जीन अँड सिंगल जीन इट इज हॅव्हिंग टू आलिव्स. इट इज हॅव्हिंग टू आलिव्स. जसं पी प्लांटचं जर आपण टॉल कॅरेक्टर कन्सिडर केलं तर कॅपिटल टी स्मॉल टी. म्हणजे काय? मेंडेलचं पहिलं कन्क्लुजन काय की एक कॅरेक्टर एक जीन कंट्रोल करतो. सिंगल ट्रेड इट इज कंट्रोल बाय सिंगल जीन बट दिस सिंगल जीन इट इज हॅव्हिंग टू अल्टरनेटिव्ह कॉज. दीज आर कॉल्ड एज एलील. पहिलं कन्क्लुजन काय? एक कॅरेक्टर एक जीन कंट्रोल करतो पण त्या जीनला दोन अल्टरनेटिव्ह कॉज आहेत. म्हणजे इट इज हॅव्हिंग टू एलील्स. इट इज हॅव्हिंग टू एलील्स. दुसरा कन्क्लुजन काय? दीज एलील्स शोज इंटरॅक्शन इन विच वन इज कंप्लीटली डॉमिनंट. आपण कॅपिटल टी चा एक्झाम्पल घेतो. कॅपिटल टी इंटू स्मॉल टी. कॅपिटल टी स्मॉल टी काय मिळालं आपल्याला? कॅपिटल टी स्मॉल टी. म्हणजे हे जे दोन आलेले आहे दीज टू आलेले शोज इंटरॅक्शन. म्हणजे ते परस्परावरती प्रभाव पाडत आहे.
they interact with each other. पण याच्यामध्ये वन इज कंप्लीटली डॉमिनंट ओवर अदर. दुसरा व्यक्तिमत्व काय? एक डॉमिनंट आहे, दुसरा रेसेसिव. एक डॉमिनंट, दुसरा रेसेसिव. देन सेम फॅक्टर्स फॉर, फॅक्टर्स मीन्स दीज आर कॉल्ड एज जीन्स. फॅक्टर्स फॉर डिफरंट ट्रेट, फॅक्टर्स फॉर डिफरंट ट्रेट आर प्रेझेंट, डिफरंट ट्रेट्स प्रेझेंट ऑन, प्रेझेंट ऑन डिफरंट, प्रेझेंट ऑन different chromosomes, different chromosome assort independently, assort independently. yala branch law of independent assort. काय म्हणजे त्याला? law of independent assort. मुद्दा लक्षात येतोय का? आपण जे काही मेंडेलने काम केलं त्याला काही एक्सेप्शन नंतरच्या काळामध्ये दिसून आले. मग ते नेमके एक्सेप्शन कुठले? म्हणजे मेंडेलने जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला रिझल्ट मिळतो. मग मेंडेलने काय सांगितलं? एक कॅरेक्टर एक जीन कंट्रोल करतो, पण जो सिंगल जीन आहे त्याचे दोन अल्टरनेटिव्ह फॉर्म्स आहेत, त्याला आपण आलेल्स काय म्हणतो, आलेल्स. नंतर काय दुसरं कंक्लुजन काय? हे जे आलेल्स आहेत ते एकमेकांबरोबर इंटरॅक्ट होत आहेत, आणि त्यांचं जे इंटरॅक्शन आहे त्याच्यामध्ये एक आलील कम्प्लिटली डॉमिनंट आहे, एक आलील कम्प्लिटली डॉमिनंट. दुसरं काय? फॅक्टर्स ऑर जीन फॉर डिफरंट ट्रेट, जीन्स फॉर डिफरंट कॅरेक्टर, दे आर प्रेझेंट ऑन डिफरंट क्रोमोझोम, दे आर प्रेझेंट ऑन डिफरंट क्रोमोझोम, दे असॉर्ट इंडिपेंडेंटली, दे आर डिस्ट्रीब्युटेड सेपरेट. आता हे झालं मेंडेलचं कन्क्लुजन. आता नंतर काय? की सेम विथ पासेज ऑफ टाइम, with passage of time many deviations, many deviations were observed, were observed or identified, identified in पोस्ट मेंडेलियन एरा, इन पोस्ट मेंडेलियन एरा टू एक्सप्लेन द इनहेरिटेंस फैक्टर और ऑन द बेसिस ऑफ विच, ऑन द बेसिस ऑफ विच न्यू इन्फॉर्मेशन, न्यू इन्फॉर्मेशन किंवा ऍडिशनल इन्फॉर्मेशन, ऍडिशनल इन्फॉर्मेशन वेअर ऍडेड टू पॅटर्न ऑफ इनहेरिटन्स, टू पॅटर्न ऑफ इनहेरिटन्स. आता इथं याच्यामध्ये काय सांगितलं? विथ पासेस ऑफ टाइम, विथ पासेज ऑफ टाइम मेनी डेव्हिएशन, डेव्हिएशन इज एक्सेप्शन, दे वर ऑब्झर्व और आयडेंटिफाइड इन पोस्ट मेंडेलियन एरा ऑन द बेसिस ऑफ विच न्यू ऍडिशनल इन्फॉर्मेशन वेअर ऍडेड टू द पॅटर्न ऑफ इन्फॉर्मेशन. आता हे जे जीन इंटरॅक्शन आहे, आहे जीन इंटरॅक्शन, सी हियर वी कॅन से दॅट दीज, दीज gene interactions, these gene interactions they are of two types. जे जे वेगवेगळ्या जीन मध्ये इंटरॅक्शन होते हे इंटरॅक्शन आपल्याला दोन प्रकारचं पाहिजे. एक पहिली जी इंटरॅक्शन आहे याला आपण काय म्हणतो, दॅट इज कॉल्ड एज आपल्याला जीन इंटरॅक्शन पाहिजे. आता आपण पाहिलं जीन इंटरॅक्शन दोन प्रकारचे, एक म्हणजे इंट्राजेनिक इंटरॅक्शन आणि दुसरा आहे इंटरजेनिक इंटरॅक्शन.
में से the interaction between alleles of same gene that is called as what समजा दोन अलील आहेत कॅपिटल टी स्मॉल टी यांच्यामध्ये जे इंटरॅक्शन आहे हे एकाच जीनचे दोन अल्टरनेटिव्ह फॉर्म्स आहेत म्हणजे यांच्यामध्ये जे इंटरॅक्शन आहे त्याला आपण काय म्हणतो दॅट इज कॉल्ड ऍज इंट्राजेनिक इंटरॅक्शन मीन्स इंट्राजेनिक इंटरॅक्शन इज इंटरॅक्शन बिटवीन अलील्स ऑफ सेम जीन याचे काही एक्झाम्पल दिलेत त्यांनी फर्स्ट एक्झाम्पल आहे इनकम्प्लीट डॉमिनन्स incomplete dominance then second example that is codominance incomplete dominance dusra codominance ani he je intergenic interaction hai he aapnala anke ek example madhe sudha payala milte te mhanje multiple alleles ala lakshya mhanje mhanje ekach gene madhe jar interaction asel एकाच जीन मधल्या आलील मधील इंटरॅक्शन दॅट इज इंट्राजेनिक इंटरॅक्शन किंवा याला आपण ॲलेलिक इंटरॅक्शन असं सुद्धा म्हणू शकतो काय म्हणू शकतो ॲलेलिक इंटरॅक्शन ॲलेलिक इंटरॅक्शन आता दुसरं जे आहे ना दुसरं एक्झाम्पल बघा दुसरा टाईप बघा ते म्हणजे इंट्राजेनिक इंटरॅक्शन intrazenic interactions intra means inter means different between different ata it this occur between alleles of different gene ala lakshya mhanje means interaction between alleles of different gene interaction between alleles of different gene that is called as intergenic kiva yala apan kay mhanu shakto non allelic interaction jasa yala allelic interaction hoto tasa yala non allelic interaction means interaction between alleles of different yache je example ahe example pleiotropin then polygenes epistasis then complementary genes आणि supplementary genes हे याचे एक्झाम्पल आहे तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय इनकम्प्लीट डॉमिनन्स कोडॉमिनन्स मल्टिपल अलील देन प्लियोट्रॉपी पॉलीजेस हे काय करायचं आपल्याला डिटेल मध्ये स्टडी करायचं आता हे झालं एक्सेप्शन डेव्हिएशन्स टू दी मेंडेल्स फाइंडिंग आता याच्या पुढे जाऊन आपण असं म्हणतोय की जर आपण मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं मेंडेलने जे काही वर्क केलं ते गार्डन पी प्लांट होते मेंडेलने जे काही कन्क्लुजन काढले ते गार्डन पी प्लांट शी रिलेटेड आलं लक्षामध्ये कारण बाकीच्या प्लांट मध्ये किंवा बाकीच्या अॅनिमल मध्ये त्याला एक्सेप्शन मिळतंय काय म्हणतायत एक्सेप्शन जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मेंडेलमधल्या प्लांट मध्ये दोनच अल्टरनेटिव्ह एक्सप्रेशन्स आहेत एक डॉमिनंट आणि दुसरं रेसेसिव्ह तर त्याचे तुम्हाला मी सुरुवातीला उदाहरण सांगितलं होतं मेंडेलमधला एकतर प्लांट टॉल असेल किंवा डॉर्फ असेल असं अजिबात नाही पी प्लांट सोडलं तर बाकीचे प्लांट आपल्याला वेगवेगळ्या हाईट मध्ये मिळत आहेत काही टॉल आहेत काही मिडियम टॉल आहेत काही डॉर्फ आहेत असे वेगवेगळे सेट त्याच्यामध्ये मिळतात ह्युमन बिईंगची हाईट मेंडेलचं म्हणणं मी तुम्हाला सांगितलं मेंडेलचं म्हणणं मान्य केलं तर ह्युमन बिईंग मध्ये हाईटचे दोनच पॅटर्न असणार एकतर व्यक्ती टॉल असणार नाही एकदम फुजी असणार किंवा मुटकी असणार असं नाही
कहीं एकदम टॉल आहेत, कहीं बऱ्यापैकी टॉल आहेत, कहींची हाइट मीडियम आहे, कहींची थोड़ी कमी आहे, कहींची एकदम कमी आहे, म्हणजे असे वेगवेगळे पॅटर्न मिळतात, म्हणजे एक्सेप्शन्स आहेत, काय हे एक्सेप्शन्स आहेत। आता हे ऍक्च्युअल एक्सेप्शन जे आहेत ना, ते आपण काय करूया पुढच्या वर्षी।